कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर पुन्हा वाढलाय, त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे। नदीकाठच्या लोकांनी स्थलांतरासाठी तयार राहावं असं आवाहन कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी केलंय। पंचगंगा आणि कृष्णा नदीत पाण्याची आवक वाढल्यानं अलमट्टी धरणातील विसर्ग वाढवण्यात आलाय आणि सध्या धरणातून 1,00,000 क्युसेक विसर्ग सुरू असल्याची माहिती देखील रेखावार यांनी दिली आहे। कोल्हापुरातील पावसाचा आढावा घेतलाय विजय केसरकरांनी, पाहूयात। पंचगंगा नदीची पाणी पातळी पुन्हा एकदा हळूहळू इशारा पातळीच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळत आहे। पंचगंगा नदीचं हे जे पात्र आपण बघतोय ते खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे। गेल्या 2 दिवसांपासून धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर हा कायम आहे आणि म्हणूनच नदीच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा एकदा वाढ होताना पाहायला मिळत आहे। ही पाण्याची पातळी आता 34 फुटांपर्यंत पोचती आहे। 39 फुटांवर पंचगंगा नदीची पाणी पातळी पोहोचली की ती इशारा पातळी गाठली असं आपण म्हणतो आणि ज्यावेळी पंचगंगा नदीची पाण्याची पातळी ही 43 फुटांवर पोहोचेल त्यावेळी कोल्हापूरमध्ये महापुराला असं जाहीर केलं जातं। जिल्हा प्रशासनानं सर्व नियोजन आहे ते केलेलं आहे। NDRF च्या 2 टीम आहेत ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तैनात करण्यात आलेल्या आहेत। नागरिकांना वेळोवेळी सूचना आहेत ते देण्यात येत आहेत। त्यामुळं ज्यावेळी आणखी पाण्याची पातळी वाढेल त्यावेळी नागरिकांनी सतर्क राहणं हे खूप गरजेचं आहे। जवळपास कोल्हापूर जिल्ह्यातील 46 बंधारे छोटे मोठे 46 बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत। आपण जर बघितलं तर आज सकाळचीच अपडेट अशी आहे की अलमट्टी धरणामधून पाण्याचा विसर्ग आहे तो वाढवलेला आहे। जवळपास 75,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग आहे तो आज सकाळपासून अलमट्टी धरणामधून वाढवलेला आहे। त्यामुळं सध्या तरी नागरिकांना कोल्हापूरकरांना घाबरण्याचं कुठलंही कारण नाही। मात्र जिल्हा प्रशासन ज्या वेळोवेळी सूचना देतं प्रत्येक तासाला ज्या सूचना देतं त्या सूचनांचं पालन करणं खूप गरजेचं आहे कारण जिल्हा प्रशासनाचं पाण्याच्या पातळीवरती लक्ष आहे। प्रत्येक तासाला अपडेट आहे ते जिल्हा प्रशासन नागरिकांना देत आहे। त्यामुळं जर पाण्याची पातळी वाढली तर नागरिकांनी योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे। कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP माझा, कोल्हापूर। ABP माझा, उघडा डोळे बघा नीट।